उन्हाळ्यामध्येच वाळवणीचे पदार्थ आणि मसाल्याचे पदार्थ हे केले जातात। या अगोदरसुद्धा माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी मसाल्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही त्या बघितल्याच असेल। आज पण मी परत एक मसाल्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे। हाय फ्रेंड्स, कल्पनास रेसिपीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। आजची आपली रेसिपी आहे महाराष्ट्रीयन स्पेशल घाटी मसाला। ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला। घाटी मसाल्यासाठी ते 4 प्रकारच्या मी वेगळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत। तर तिखटसाठी मी अर्धा किलो लवंगी मिरची घेतलेली आहे, कश्मीरी लाल मिरची ही पाव किलो घेतलेली आहे, बेडगी मिरची ही पाव किलो घेतलेली आहे आणि शंकेशाvari मिरची ही पण पाव किलो घेतलेली आहे। आणि चारही मिरच्यांची मी देठं काढून 3 ते 4 दिवस छानपैकी सुकवलेली आहे। तुम्ही बघू शकता छान याप्रमाणे क्रिस्पी झाली पाहिजे मिरची, तर तोपर्यंत मी सुकवलेली आहे। इथे जे आपण कश्मीरी, बेडगी आणि शंकेशाvari मिरची घेतलेली आहे, ह्या 3 मिरच्यांनी घाटी मसाल्याला चव पण खूप छान येते आणि कलर पण खूप छान येतो। आता दुसरे काय काय मसाले लागतात ते पाहूया। धने पाव किलो घेतलेले आहेत, जिरं 100 ग्रॅम आणि दगड फूल घेतलेले आहे 10 ग्रॅम, तीळ 50 ग्रॅम, लवंगा 20 ग्रॅम, badisop 10 ग्रॅम, मिरी 50 ग्रॅम, दालचिनी 50 ग्रॅम, मसाला वेलची 10 ग्रॅम, त्रिफळा 10 ग्रॅम, नगकशेर 10 ग्रॅम, सुंठ 25 ग्रॅम, हळद 50 ग्रॅम, स्टारफूल 20 ग्रॅम, हिरवी वेलची 10 ग्रॅम, हिंग 10 ग्रॅम, javitri 10 ग्रॅम, रामपत्री 10 ग्रॅम, एक जायफळ 10 ग्रॅम, 6 जिरं, मोहरी 50 ग्रॅम, मेथी 25 ग्रॅम, तेजपत्ता 10 ग्रॅम, खसखस 50 ग्रॅम। आता आपण मिरच्या भाजून घेणार आहोत, पण सगळ्या मिरच्या न दाखवता तुम्हाला मी प्रत्येक मिरचीमध्ये थोडी थोडी मिरची घेतलेली आहे। ती कशा पद्धतीने भाजून घ्यायची ते फक्त मी तुम्हाला इथे सांगणार आहे, कारण बाकीची एवढी मिरची दाखवायला खूपच वेळ जाईल। त्याकरता मी थोडी मिरची तुम्हाला भाजून दाखवणार आहे। तर कढई गरम केलेली आहे आणि प्रत्येक ज्या 4 मिरच्या मी घेतलेल्या आहेत, तर त्यापैकी थोड्या मिरच्या सगळे एकत्र करून मी घेतल्यात आणि त्या सगळ्या तेल न टाकता आपल्याला भाजून घ्यायची आहे। मिरच्या भाजताना जर तेल तुम्ही टाकलं तर मिरची बारीक होत नाही पटकन, त्याकरता तेल न टाकता आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्यात। ही टिप तुम्ही लक्षात ठेवा। हा जो मसाला आहे हा जास्त प्रमाणात आहे, म्हणून यासाठी मी मिरच्या आणि मसाले भाजून झाल्यानंतर डंकिनीमधून कुटून आणणार आहे। आणि या अगोदरसुद्धा माझ्या चॅनलवरती मी भरपूर साऱ्या मसाल्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, त्याची लिंक मी आय बटनवरती दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता। मसाला बनवण्यासाठी जेवढं पण साहित्य लागलेलं आहे त्या सगळ्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता। आज जो आपण घाटी मसाल्याचं प्रमाण बघतोय, मसाल्यांचं प्रमाण किंवा मिरच्यांचं प्रमाण, याने ह्या मसाल्याची चव आणि कलर तर खूपच छान येतो आणि खायला पण खूप टेस्टी मसाला होतो हा। तर तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये हा मसाला तुम्ही नक्की ट्राय करा। तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सने नक्की सांगा। रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर आता आपल्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत, त्यानंतर मी धने टाकलेले आणि धनेसुद्धा चांगले भाजून झालेले आहेत। लाल करून घ्यायचे धने आपल्याला थोडेसे। त्यानंतर आपल्याला जिरं, 6 जिरं, badisop हे एकत्र करून मी भाजलेले। काही थोडे मसाले जे आहे ते आपण एकत्र करून भाजणार आहोत। कढईत आपली गरमच आहे आणि यामध्ये मी तेल न टाकता सगळे मसाले भाजून घेणार आहे। मसाले व्यवस्थित भाजले गेले पाहिजे, ते करपले पण गेले नाही पाहिजे, त्यासाठी मी मीडियम गॅस ठेवलेला आहे आणि कंटिन्यू हे मिक्स करत मसाले भाजले गेलेले आहेत। तर धने मी भाजून एका साईडला काढलेले, त्यानंतर जिरं, 6 जिरे आणि badisop हे एका मी परातीमध्ये काढलेले। त्यानंतर कढईमध्ये तीळ आणि खसखस हे दोन्ही एकत्र भाजून घ्यायचेत आपल्याला। खसखस आणि तीळ भाजताना तीळ जे असतात भाजून झाल्यानंतर ते फुलले जातात आणि खसखस ही तडतड भाजली जाते। तर दोन्ही पण भाजल्यानंतर आपल्याला लगेच समजून येतो आणि जास्त न भाजता थोडेसे तीळ फुलले का आपल्याला लगेच हे काढून घ्यायचे। तर आता हे छान भाजून झालेले आहे, बघू शकता तीळ चांगले फुललेले आहेत आणि खसखस पण थोडी लाल झालेली आहे। तर मी एका पण मसाल्यामध्ये तेल टाकलेलं नाही आहे, जे काही मसाल्यामध्ये तेल टाकलेले आहेत ते तुम्हाला नंतर सांगणार आहे। तर आता दालचिनी मी टाकलेली आहे। दालचिनीचे जे मोठे तुकडे आहेत त्या तुकड्यांचे आपल्याला छोटे तुकडे करायचे आणि ते सुद्धा मीडियम गॅसवरती कंटिन्यू मिक्स करत हे भाजून घ्यायचे। जेव्हा दालचिनी भाजून होते त्या टायमाला एक सुवास सुटतो। मसाले जेव्हा भाजले जातात त्या टायमाला त्यांचा मसाल्याचा सुगंध सुटतो, त्या टायमाला समजायचं आपले मसाले भाजून झाले। तर आता दालचिनीसुद्धा भाजून झालेली आहे। आता चक्री फूल, त्यानंतर मोठी वेलची हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे। मोठी जी वेलची आहे ती थोडीशी फुलली जाते आणि चक्री फूल ते पण थोडंसं फुलले जातं।
तर ते पण आता भाजले, ते काढून घेते. दगडफूल आता भाजूया. दगडफूल भाजायला वेळ लागत नाही आहे, ते पण काढून घेऊया लगेच. त्यानंतर आपल्याला तेजपत्ता थोडासा क्रिस्पी करून घ्यायचा आहे, तो पण लगेच भाजला जातो. यात पण मी तेल वापरलेलं नाही आहे. कंटिन्यू मिक्स करत आपल्याला हा तेजपत्ता भाजून घ्यायचा आहे. तेजपत्ता पण भाजून झालेला आहे, हा पण मी काढून घेते. एका परातीमध्ये सगळे मी खडे मसाले जे भाजलेले आहेत ते काढून घेतलेले आहे. त्यानंतर राय भाजायची आहे. राय आपली तडतड वाजायला लागली का ती आपल्याला लगेच काढून घ्यायची आहे. त्यानंतर वेलची थोडी फुलायला लागली का ती लगेच भाजली जाते. तर आता वेलची पण फुललेली आहे, ती पण आता लगेच मी काढून घेते. त्यानंतर मेथी पण जराशी गरम करून घ्यायची फक्त. प्रत्येक मसाला आपल्याला कंटिन्यू मिक्स करत भाजून घ्यायचा आहे. हे लक्षपूर्वक आपल्याला मसाले भाजले गेले पाहिजेत, जरा पण करपले गेले नाही पाहिजे. त्यानंतर रामपत्री आणि जावित्री हे दोन्ही एकत्र टाकून भाजून घेतलेले आहे. नंतर मिरी, लवंगा, त्रिफळा, नागकेसर हे 4 मसाले मी एकत्र भाजलेले आहेत. जेव्हा मसाल्याचा सुगंध सुटतो तेव्हा आपल्याला लगेच काढून घ्यायचे. हे मसाले भाजून झालेले आहेत, हे पण मी काढून घेते. सुंठ जी होती ती मी थोडीशी खलबत्त्यामध्ये बारीक केलेली आहे आणि ती पण छान मी भाजून घेतलेली आहे. त्यानंतर थोडंसं मी तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला हिंग जो आहे तो परतून घ्यायचा आहे. हिंग जो आहे तो परतला की जसा डिंक फुलतो तसा हिंग फुलला जातो, त्याप्रमाणेच तो चांगला फुलेपर्यंत चांगला फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. हिंग पण आपला छान फुललेला आहे आणि त्या तेलातच मी जी हळद जी होती ते थोडेसे तुकडे करून घेतलेले आहेत, खलबत्त्यामध्ये थोडीशी बारीक करून घेतलेली आहे. आणि हिंग ज्या तेलामध्ये भाजलेला होता त्या तेलातच हळद टाकून मी भाजून घेतलेली आहे. हळद पण काढून घेऊया. जायफळ जे आहे ते पण मी भाजून घेतलेले आहे. तर या पद्धतीने मी सगळा मसाला भाजून घेतलेला आहे आणि मिरच्या पण सगळ्या भाजून घेतलेल्या आहे. इथे मिरचीचे बी थोडेसे होते, ते सुद्धा मी गरम करून मसाल्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर मसाला पण चांगला आपला भाजलेला आहे. प्रत्येक मिरची मी भाजून घेतलेली आहे. सगळे खडे मसाले आणि मिरच्या एकत्र करून आपल्याला डंकिनीमधून कुटून आणायचे. हा मसाला 2 किलो 100 ग्राम एवढा झालेला आहे. बघू शकता तुम्ही, घाटी मसाला आपला तयार झालेला आहे आणि याचा रंग पण खूप छान आलेला आहे. रंग जसा चांगला आलेला आहे तशी त्याची चव पण खूप छान आहे. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि परत भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. थँक्यू.